नमस्कार मैत्रिणीनो, मी प्रिया पवार आणि आत्ता वाजले सकाळचे 9:30. घड्याळात गेलं हे बघा. तर नाश्ता बनवायचा बाकी आहे, म्हणजे सगळं रेडी करून ठेवलं आहे, फक्त फोडणीला घालायचे. आणि नाश्त्यामध्ये दाखवतो तुम्हाला आज काय बनवणार आहे ते. आणि आज बाहेर झाडांची शेवा चालले, 1 मिनिट दाखवते तुम्हाला. कसला स्प्रे घेतलाय? हळद. तर ते बॉटलमध्ये हळद आणि पाणी मिक्स केलं आहे आणि त्याचा स्प्रे चाललेला आहे. त्या झाडांना फुलं काय येत नाही, सगळी सेवा करून. काहीतरी 1-2 आले तर, नाही तर नाही येत. कसले कसले फवारे चालू असतात नेहमी टाकायचे. हौस आहे खूप झाडांची. किती फुलं आली? किती फुलं आली? हाय कुठे आहेत? बघू ते जवळ येत्या जवळ. बस बस किती फवारे मारणार. हे असंच काय काय मारून मारून ते झाडांना फुलं येत नाही. येतात फुलं काहीतरी 1-2-3 जास्त अशी येत नाही. चला आपण जाऊया किचन मध्ये, आपलं काम करायचं चालू करूया. तर आज नाश्त्याला बनवत आहे मी. आता मी एवढी निवांत बसली, म्हणजे समजून जावा शॉर्टकट मध्ये नाश्ता आहे आणि झटपट होणारा. दाखवते 1 मिनिट. तर हे बघा, आज नाश्त्यामध्ये पोहे बनत आहेत. सगळं रेडी करून ठेवलंय. तर पोहे कसे आमच्याकडे जास्त असे आवडत नाही. जास्त म्हणजे अगदी आवडीने खातात तसं हे नसतं. तर त्याला इंटरेस्टिंग कसं बनवतं ते मी तुम्हाला दाखवते, एक सजावट करून. मग ते खाताना मग आवडतात. मग तर सुरुवात करूया आपण. हा बाजूचा भैया आहे ना, त्या रिंगटोन मस्त आहे. ती कृष्णाची बासुरी असते ना, ऐकलं काय? कृष्णाची बासरी वाजते ना, त्याची रिंगटोन. अरे हा बाजूचा इथे समोर आपल्या इकडच्या बाजूच्या साईडचं घर आहे ना, रोज काल पण वाजले ती. तिथे कोण सकाळी सकाळी बेटा बासरी वाजवते? हा, ते फोनची रिंगटोन ठेवलेली आहे. फोन येतो ना, मस्त वाटतं बघ. आणि पोहे झाल्यानंतर बघा अशी मी सजावट केली. वरती शेव टाकली भरपूर, कोथिंबीर आणि लिंबू. तर असं कसं दिसायला पण छान दिसतं आणि म्हणजे आवडतं. मग या दोघांना पण असं दिसलं ना, वरती शेव वगैरे टाकलेली, खूप आवडते शेव. तर छान झालं होतं. मग ते पण बघून दोघंजण खुश झाले. हे बघा दोघंजण बसले, त्यांचं काय फोनमध्ये चाललं होतं बापलेकाचं. आणि नंतरला मी ह्यांनी नाश्ता केला. आणि आज पोहे बनवण्याचं कारण म्हणजे ना, रात्री हेवी जरा जेवण झालं होतं, त्याच्यामुळे मग सकाळी साधा सिंपल नाश्ता. तर आमच्याकडे ज्या दिवशी घाई असेल किंवा आदल्या दिवशी रात्री हेवी काय झालं असेल ना, तरच पोहे बनतात. ऑप्शन म्हणून पोहे बनतात असं. तर नंतरला नाश्ता करून झाल्यानंतर लगेच किचन आवरून घेतलं. ही सकाळची भांडी मग दुपारी थोडंसं बरं पडतं ना, नाहीतर खूपच भांडी होतात. म्हणून मग नेहमी मी सकाळची घासूनच टाकते भांडी. म्हणजे आपल्या कामाला सुरुवातच झाली होती. मग नाश्ता करून झाल्यानंतर मग भांडी घासून झाल्यानंतर लगेच बाथरूममध्ये गेली, बाथरूम धुवायला घेतलं. तर बाथरूम धुवायच्या आधी आंघोळीची ही बालदी आहे ना स्टीलची, ती रोज घासलीच जाते. नाही घासते ना 1 दिवस तरी बघा चिकट होते साबणामुळे. त्याच्यामुळे मग मी रोजच्या रोज घासतेच ती भांडी, म्हणजे बालदी स्पेशली आंघोळीची. आणि इतर ज्या बालद्या आहेत त्या 7-8 दिवसांनी एकदा घासते. तर नंतर इथे बालदी घासून घेतली. आणि बालदी घासून झाल्यानंतर लगेच बाथरूम पण मी धुवून घेतलं. ते काय तुमच्याशी शेअर नाही केले मी, पण मी म्हणजे जी रोजची सवयच आहे, म्हणजे बालदी घासून झाली का लगेच बाथरूम धुवून घ्यायचं. तर हे बघा किती स्वच्छ झाली. अशी रोजच्या रोज घासले ना का मग आपली बालदी वगैरे असं चिकट पण होत नाही आणि डाग वगैरे काही राहतच नाही. आता ही खूप वर्ष जुनी बालदी आहे, मग रोजच्या रोज घासते म्हणून बघा चांगली अशी चमकते एकदम. नंतर लगेच मला लादी पुसून घेतली. म्हणजे ही कामं जी आहे ना नेहमीची, ह्याच पद्धतीने माझं रुटीन असतं सकाळचं नेहमीचं. तर लादी पुसताना अगोदर मी किचनपासून सुरुवात करते. किचनचं झालं की नंतर मग बाहेर पुसून घेते सर्व. आणि नंतरला लादी पुसून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपलं टॉयलेट जे असतं ना ते मग धुवायला घेतलं मी.
तर टॉयलेट पण मी रोजच्या रोज धुतेच. आणि मेन म्हणजे आपण जे लादी पुसलेलं पाणी असतं ना, त्यात मी साबण वगैरे पण टाकते आणि मीठ टाकते. त्याच्यामुळे मग टॉयलेट पण आपलं चांगलं असं क्लीन होऊन जातं त्याच पाण्याने. आणि ब्रश करून चांगलं स्वच्छ करून घेते. आणि नंतरला मग ते सगळं बाकीचं काम झालं की सगळ्यात शेवटी माझं हे जी भांडी बघा घातली होती ना, ते ओट्यावरती बास्केट राहत नाही म्हणून मग असे उपडे करून ठेवते मी. आणि सर्व पाणी निघून गेल्यानंतर ते बास्केटमध्ये भरते आणि मग बाहेर जे आंघोळीचं बाथरूम आहे ना, टाकी आहे ना पाण्याची, तिथे नेऊन ठेवते बास्केट. मग कारण जेवण पण बाकी होतं ना किचनमध्ये, मग अडचण होते. आणि नंतर मग ओटा सगळा पुसून घेतला मी. कारण पाणी सगळं ते ओट्यावरती सांडतं मग भांड्याचं. मग हे एकदा 2दा दिवसातनं पुसून होतं मग जेवण बनवायच्या आधी. असं तर हे असं झालं. आणि नंतरला मग मी जेवण करायला सुरुवात केली. तर आज ना खूप गरमी होत होती किचनमध्ये, म्हणून म्हटलं आज बाहेरच बसूया आपण भाजी वगैरे चिरायला. आणि पीठ बघा मी ते टोपामध्ये पीठ आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी ते टोपामध्ये पीठ भरून ठेवताना. तर हे आधीचं पीठ होतं ना ते, आणि ते थोडंसं जे दळून आणलं ते मी टोपामध्ये मिक्स करून ठेवलं होतं. तर इथे अगोदर मी पीठ मळून घेतलं आणि नंतरला मग भाजी आज फ्लावर मटारची भाजी करणार होती, ती तुमच्याशी मी शेअर करते रेसिपी. तर सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकायचं आपल्या आवडीप्रमाणे, कमी जास्त. त्यात राई, हिंग, नंतरला कांदा एक चिरलेला, कढीपत्ता आणि आलं आणि लसूण. तर कधी पण एक लक्षात ठेवा तुम्ही, फ्लावरमध्ये ना एक उग्र बघा वास असतो, तर आलं तुम्ही नक्की टाका चेचून. आलं आणि लसूण हे बघा हे दोन्ही मिक्स आहे. नंतर त्यात जिरं टाकलं आणि मग चांगला कांदा लाल करून घेतला. आणि कांदा लाल करून झाला की त्यात एक टोमॅटो चिरलेला, तो पण चांगला परतून घ्यायचा टोमॅटो. आता तुम्ही आहे ना अशा पद्धतीने बनवून बघा, भाजी खूप छान लागते ही. कांदा टोमॅटो चांगला परतून झाला की त्यात मग तिखट मसाला. हा कॅमेऱ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं बघा, लाईट थोडंसं काळपटपणा आलं आहे उजेडामध्ये, ते आपोआप होईल बघा चेंज. तिखट मसाला आवडीप्रमाणे टाकायचा. नंतरला हळद आणि आपलं वाटप असतं ना कांदा खोबऱ्याचं, ते 1 चमचा टाकायचं, जास्त नाही टाकायचं. इथे मी 1च चमचा टाकलं कारण मला सुकी भाजी करायची होती. आणि ते पण चांगलं परतून घेतलं. थोडं तेल सुटलं का लगेच फ्लावर, बटाटा आणि मटार आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून ते टाकायचे. कोथिंबीर, नंतरला मीठ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं एकदा. आणि थोडंसं पाणी टाकायचं. जे मी खलबत्तामध्ये लसूण आणि आलं चेचलं ना, त्यातच मी थोडंसं पाणी घेतलं त्या खलबत्त्यामध्ये. आणि ते मग त्या भाजीमध्ये थोडंसं टाकणार, एक पाववाटी समजा ना. आणि नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवून त्या झाकणावरती पाणी ठेवायचं, म्हणजे भाजी मग आपली करपणार नाही. आणि मग एक 10 मिनटात भाजी आपली शिजून जाते स्लो गॅसवरती. तर भाजी मी गॅसवर शिजत ठेवली आणि नंतर बाहेर बघितलं तर ऊन चांगलं कडकडीत पडलं होतं. म्हटलं लगेच मग मी गहू घेतले सुकवायला, कारण मला आज गहू साफ करायचे होते. हे माझं काम चालूच असतं अधनंमधनं, गहू सुकवायचं किंवा म्हणजे ऊन दिसलं का मी माझं काही नाही काय सुकत घालतेच. तर हे पटकन मग मी बाहेर आणले गहू आणि असे पसरवून ठेवले चादरीवरती. कुणाला म्हटलं तू शूट कर, मला म्हटलं कॅमेरा आता ठेवायला वेळ नव्हता, म्हणून पटकन मग मी पसरवून घेतले. मग आणि नंतरला परत किचनमध्ये आली, कारण भाजी बघा आपली मी बोलली ना स्लो गॅसवरती शिजत ठेवली होती. तर भाजी आपली रेडी झाली होती. तर इथे बघा भाजी आपली तयार झाली. त्यात आता सगळ्यात शेवटी टाकायचा गरम मसाला. आणि बघा पाणी बघा ते आपल्या ताटामध्ये पाणी ठेवलेलं ना, ते थोडंसं त्यात मग पडत राहतं. मग आपल्याला किती घट्ट हवे किती पातळ हवे त्याप्रमाणे मग आपण आणि इथे मी गॅस आहे ना फास्ट केला होता शेवटी. आणि मला एकदम सुकी भाजी हवी होती, कारण आमच्याकडे अशी फ्लावरची भाजी ना रश्शावाली आवडत नाही कुणालच्या बाबांना, त्याच्यामुळे मी कधी पण सुकीच करते. तर इथे बघा बटाटा पण मी दाखवला ना शिजलेला आहे. आणि चांगली मिक्स करून घ्यायची गरम मसाला टाकल्यानंतर. आणि ही आपली भाजी रेडी आहे. तुम्ही करून बघा, खूप मस्त लागते, खूप टेस्टी लागते ही भाजी. एकदम कमी साहित्य आणि कमी मसाल्यांमध्ये, तर मसाला वगैरे मी कमीच टाकला होता भाजीमध्ये. आणि सर्व काम झाल्यानंतर कुणालचे बाबा आले तेवढ्यात, एक मला वाटतं काहीतरी 1:30-1:45च्या दरम्यानच आले ते, त्यांना पण लेटच झालं होतं. मग आल्यावरती लगेच मी मग जेवायला घेतलं वाढून. पाणी वगैरे भरून झालंच होतं. तर दोघांच्या काही गप्पा चालल्या होत्या. विषय आता मला पण आता लक्षात नाही कोणता विषय आहे ते, कदाचित गावचाच काहीतरी विषय निघाला, तेच आमचं इथं चाललं होतं. आणि मग नंतरला मग तिघांनी बसून आम्ही जेवलो आणि मग आपलं किचन आवरून घेतलं. तर हे नेहमीचंच आपलं रुटीन असतं, कधीतरी असं बदल होतो. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, रेसिपी नक्की करून बघा. आणि काही चुकलं असेल तर कमेंट करून ते पण सांगा. तर बाय बाय सर्वांना.